हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊ गुल्ले मध्ये। आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत सासूबाईंनी शिकवलेला गावरान चवीचा दोडक्याचा ठेचा। तर चला सुरू करूया। गावरान चवीचा दोडक्याचा ठेचा बनवण्यासाठी आपण घेतले आहे जवळपास 200 ग्राम दोडके, काही हिरव्या मिरच्या, थोडेसे लसूण आणि छोटे 2 कांदे। दोडक्याचा ठेचा बनवण्यासाठी सर्वात पहिली स्टेप आहे सर्व दोडके सोलून घेण्याची। तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आपण एक एक करून ही सर्व दोडके सोलून घेतली आहे। सर्व दोडकी तर सोलून झालेली आहे। यानंतर सर्व दोडक्यांचे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे आहे। त्यासाठी आपण सुरी वापरणार आहोत आणि या सुरीच्या मदतीने एक एक करून सर्व दोडक्यांचे काप करून घ्यायचे आहे। यानंतर आपण खलबत्त्यामध्ये या दोडक्यांचा कूट करणार आहोत। आपण एक खलबत्ता घेतला आहे। तुमच्या घरी असा खलबत्ता नक्कीच असेल। या खलबत्त्यामध्ये दोडक्याचे सर्व काप टाकायचे आहे आणि बत्त्याने या दोडक्यांचा कूट तयार करून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता की आपला दोडक्यांचा कूट किती सुंदर तयार झालेला आहे। आता या खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे व त्यानंतर लसूणही टाकायचा आहे। या खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूणचं मिश्रण बारीक कुटून घ्यायचं आहे। आपण हे मिश्रण मिक्सरवरही करू शकतो, परंतु खलबत्त्यामध्ये आपल्या दोडक्याच्या ठेच्याला गावरान चव मिळेल। यानंतर गॅसवर कढई ठेवून 2 चमचे तेल टाकायचे आहे आणि तेल गरम होताच आपण 1 चमचा जिरे तेलामध्ये टाकून देणार आहोत। आपण कांदा बारीक चिरला आहे। या कढईमध्ये कांदा टाकायचा आहे आणि चांगला लालसर होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे। आपला आता कांदा लालसर परतून झालेला आहे। आता खलबत्त्यामध्ये जो मिरची आणि लसणाचा कूट तयार करून घेतला होता तो सुद्धा कढईमध्ये टाकायचा आहे आणि चमच्याने आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ टाकू शकता आणि मीठ टाकून पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता ठेच्याचा मसाला चांगला लालसर परतला गेला आहे। आता आपण दोडक्याचा कूट कढईमध्ये टाकायचा आहे आणि चमच्याने हे सर्व मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे। आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत। एकूणच आपला गावरान चवीचा दोडक्याचा ठेचा हा खूपच स्वादिष्ट असेल, यात तीळमात्रही शंका नाही। आपण हे सर्व मिश्रण चांगलं ढवळून घेतलं आहे, चांगलं एकजीव करून घेतलं आहे, परंतु याची चव आणखी वाढवण्यासाठी 1 चमचा शेंगदाण्याचा कूट कढईमध्ये टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहोत। शेंगदाण्याचा कूट टाकणं ऑप्शनल आहे, परंतु एकूणच शेंगदाण्याचा कूट वापरल्यामुळे ठेच्याची चव आणखीच वाढते। आता कढईवर 2 मिनिटे एक छोटंसं झाकण ठेवून ठेच्याला वाफ द्यायची आहे आणि हे झाकण काढून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपल्या दोडक्याचा ठेचा आता पूर्णपणे तयार झालेला आहे। पुन्हा एकदा चमच्याने थोडंसं परतून आता गॅस बंद करायचा आहे। फ्रेंड्स, आपला गावरान चवीचा दोडक्याचा ठेचा पूर्णपणे तयार झाला आहे। हा ठेचा एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबाला बाजरीच्या भाकरीबरोबर हा ठेचा सर्व करू शकता। आम्हाला विश्वास आहे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तर एकदा ट्राय करून पहा। कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।